नमस्कार, वेलकम टू मयुदिका रेसिपीज. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आज आपण इथं एक रांगड्या कांद्याची गोण विकत घेतलेली आहे बरं का मित्रांनो, आणि ती गोण आता कशी निघते ते सुद्धा आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, आजचा कांद्याचा किरकोळ विक्रीचा भाव काय आहे, गोण आपण कितीला घेतली, ती आपल्याला परवडली का, आणि तो कसा कांदा आपण सगळा स्टोअर करण्यासाठी तयार करून घेतला आहे ते सगळे या व्हिडिओमध्ये बघणार. साधारणपणे 40 किलो वजनाची कांद्याची गोण विक्रीचीच नेहमीची पद्धत आहे बरं का. चला तर मग आपण आता डायरेक्ट ती गोण उघडून तिला बघूया तिच्यात काय कसं निघतं. तर कांदा आपण अशा पद्धतीने एक एक वरचं जे कवर असतं ते साफ करायचं आहे, आणि एका बाजूला आपण एका मोठ्या घमेल्यामध्ये हे चांगले कांदे काढून घेत आहोत. यामध्ये कधी कधी काही खराब कांदे निघतात, ते सुद्धा आपण बघणार आहोत. कांदे साफ करून घेताना अगदी हलक्या हाताने वरच्या वरती जे हलकंसं कवर असतं ते निघणार असेल तरच काढायचं, बळजबरी त्याचा खोलखाल करण्याची गरज नाही. मार्केटमधून आणलेली गोण असल्यामुळे यामधून कांदे उपसताच हलकस सडक्या कांद्यांचा वास सुद्धा येतोय बरं का. म्हणजे या सगळ्या कांद्यांमध्ये 2-4 सडलेले कांदे असण्याची बिलकुल शक्यता आहे, म्हणजे आहे. आता आपण ते बघणार. स्टोअर करत असतानाचा कांदा दोनच गोष्टींनी मुख्यत्वे खराब होतो बरं का. एक तर तो डॅमेज झाला म्हणजे तुटला तर, आणि पाणी लागलं तर. आता तुम्ही बघू शकतात ह्या कांद्याला कदाचित काहीतरी पाणी लागलेलं असावं, म्हणून याची वरची साल ही बघा कशा पद्धतीने खराब झालेली आहे. मग असे कांदे आपण अगदी 1 किंवा 2 लेअर मध्ये तो असा अगदी गुळगुळीत होईपर्यंत आपण त्याचे काढून घेणार आहोत. आणि मग असा झालेला कांदा आपण वेगळ्या बाजूला आपण स्टोअर करणार आहोत बरं का. दुसऱ्या घमेल्यामध्ये आपण अशा पद्धतीचे कांदे काढायचे. मग या कांद्यांचं करायचं काय पुढे मी तुम्हाला ते सांगणारच आहे. अशा पद्धतीने सॉर्टिंग आपण या कांद्यांचं करायचं बरं का. काही वेळा जोड कांदा सुद्धा त्यामध्ये निघू शकतो. अशा पद्धतीने जर जोड कांदा आला तर त्याला सुद्धा तुम्ही व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा चांगला लेअर दिसत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला काढून घ्यायचा आहे, आणि तो सुद्धा असा वेगळा आपण बाजूला स्टोअर करणार आहोत. चांगला कांदा जर असेल तर आपण तो रेग्युलर आपल्या त्या कांद्यांमध्ये टाकायचा. आपल्याकडच्या स्वयंपाकघरामध्ये कांदा आणि लसूण हा अगदी अत्यावश्यक घटक असा मानला जातो. बिना कांद्या लसणाची आपण रेसिपी करत नाही, त्यामुळे आपल्याला हे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवणं गरजेचं वाटतं. याआधी गेल्या आठवड्यातच आपण लसणाचा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवरती आय बटनला क्लिक करून बघू शकता. आपण सॉर्टिंग करत असताना इथे त्यातले टरपलं म्हणा किंवा त्याचे फोत्रे म्हणा, त्याचं वरचं कवर हे बाजूला काढत चालायचं आहे. ते बघू शकतात, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने खराब निघालेले कांदे आपण त्या टरपलांमध्ये घालणार आहोत. कांदा स्टोअर करताना जेवढा तुम्ही हवेशीर आणि कोरड्या जागेमध्ये ठेवाल तेवढा जास्त दिवस तो व्यवस्थित टिकतो बरं का. घर तुमचं स्पेशियस असेल आणि अडगळीला तुम्हाला जागा अशी असेल तर तुम्ही खाली जमिनीवरती त्याला मस्तपैकी मोकळाचा पसरून ठेवू शकतात, किंवा एखादं जे तुम्ही बास्केट किंवा भांडं त्यासाठी वापरणार असाल ते हवेशीर असावं. ज्या पद्धतीने आपण इथे व्हिडिओमध्ये बघत आहात अशा पद्धतीने जर ते असेल जाळीदार, त्यामधून व्हेंटिलेशनला त्याला जागा असेल, अशा पद्धतीने ठेवलेल्या कांद्याला जास्त दिवस तुम्ही टिकवू शकता. त्या सगळ्या गोणीमधून आपण 3 प्रकारचे कांदे सॉर्टिंग करून घेतले आहेत. एक हा असा नॉर्मल कांदा जो आपण अगदी वरच्यावर हलकेच कांदा साफ करून घेतलेला आहे, आणि दुसरा म्हणजे थोडंसं 2-3 लेअर त्याचे काढून जो जास्त गुळगुळीत झालेला आहे, आणि तिसरा म्हणजे हा सडलेला कांदा बरं का. अशा पद्धतीने आपण 3 प्रकारे याचं सॉर्टिंग करून घेतलेलं आहे. आता या कांद्यांमध्ये सडलेले कांदे साधारणपणे अर्धा किलोपेक्षा जास्त निघाले बरं का थोडेफार. म्हणजे 1 किलो आपण लमसम असं पकडून घेऊया, म्हणजे आपण 39 किलोचा हिशोब पकडणार आहोत. आपल्याला ही गोण 250 रुपयाला मिळाली, आणि ती म्हणजे माझ्या हिशोबाने खूपच स्वस्त अशी गोण आपल्याला कांद्याची मिळाली आहे बरं का. साधारणपणे 6 रुपये आणि 40 पैसे इतका भाव आपल्याला ह्या कांद्याला प्रति किलोला पडतोय. आता हा तुम्ही दुसऱ्या प्रकारचा कांदा बघत आहात. आपण नॉर्मल कांदा हा आधी सगळ्यात खाली स्टोअर करून ठेवलेला आहे. त्यानंतर जो गुळगुळीत 2-3 लेअर आपल्याला काढावे लागले ज्या कांद्यावरचे, तसे कांदे आपण शेवटच्या लेअरला आपण भरून घेणार आहोत, आणि वापरताना सगळ्यात आधी त्याचा वापर आपण सुरू करणार आहोत, कारण ते जास्त लवकर खराब होण्यासारखे. अशा पद्धतीने आपण ही कांद्याची गोण घरामध्ये स्टोअर करून घेतलेली आहे. आणि हा रांगडा कांदा होता. तुमच्याकडे आज किरकोळ विक्रीचा भाव काय आहे, मला ही कांद्याची गोण परवडली का, मला कमेंट करून नक्की कळवा. गेली वर्षभर कांदे खूपच महाग होते, त्यामुळे हे मला तर खूपच स्वस्त वाटतं आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह किंवा एखाद्या नवीन मजेदार रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा मयुदिका रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय, टेक केअर.